नमस्कार मित्रांनो, सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनलमध्ये मी आशिष नाटाळकर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय। मित्रांनो, आज मी आलोय सावंतवाडी तालुक्यातील मळेवाड या गावामध्ये। तर या ठिकाणी अविनाश कुंभार आणि अर्जुन कुंभार यांनी मातृछाया हस्तकला केंद्र हे एक नवीन फॅक्टरी चालू केलेली आहे। तर या फॅक्टरीबद्दलचं वैशिष्ट्य असं आहे की सिंधुदुर्गामध्ये पहिल्यांदाच मातीची भांडी ही मशीनच्या माध्यमातून बनवली जातात आणि त्यांचं हे पूर्ण फॅक्टरी आहे। जवळपास 5 वर्ष झाली। ज्यावेळी आपल्या सिंधुदुर्गातली जे कुंभार बांधव आहेत ते सर्व पारंपरिक पद्धतीने मातीची भांडी बनवायचे। तर अविनाश दादा हे संपूर्ण भारतभरातून ट्रेनिंग घेऊन त्यांनी हा स्वतःचा उद्योग चालू केलाय। तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण त्यांच्या ह्या व्यवसायाविषयी संपूर्ण माहिती घेणार आहोत। मातीची भांडी कशी बनवतात, त्यांच्याकडे कोणत्या मशिनरी आहेत आणि त्यांचा संपूर्ण व्यवसायाचं स्वरूप कोणत्या प्रकारे आहे। तर यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा। त्याचबरोबर आमचं सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि आम्हाला फेसबुक आणि इंस्टाला फॉलो करायला देखील विसरू नका। मित्रांनो, आता आपल्यासोबत आहेत अविनाश कुंभार। अविनाश दादा, तुमचं खूप खूप स्वागत आहे सुवर्ण कोकणवर। तर तुमच्या ह्या व्यवसायाविषयी जरा आमच्या सबस्क्रायबर्सना माहिती द्या। नमस्कार, माझं नाव अविनाश अर्जुन कुंभार, राहणार वरची मळेवाड, कुंभारवाडी, तालुका सावंतवाडी, जिल्हा सिंधुदुर्ग। आमचा जो हा कुंभार व्यवसाय आहे हा परंपरागत व्यवसाय, म्हणजे आमचे पणजोबा करायचे, आजोबा करतायत, अजून त्यानंतर बाबाही करतायत आणि बाबांच्या नंतर हा वारसा पुढे नेण्याचं काम मी करतोय। बरोबर, हो। पण परंपरागत व्यवसाय म्हटल्यानंतर त्या व्यवसायामध्ये मेहनत भरपूर लागायची, हो बरोबर। या व्यवसायाकडे कोण लक्ष पण देत नव्हतं। पण ह्या परंपरागत व्यवसायाला आधुनिक तंत्रज्ञानाची जोड द्यावी या अनुषंगाने मी म्हणजे आपला हा जो कुंभार व्यवसाय आहे, हा कुंभार व्यवसाय आपल्या ह्या आधुनिक तंत्रज्ञानाच्या युगामध्ये जर कुठे टिकून राहायला पाहिजे तर ह्या परंपरागत व्यवसायाला आधुनिक तंत्रज्ञानाची जोड देणे अत्यंत गरजेचं होतं। बरोबर। आणि त्या आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून, नवनवीन मशिनरीचा वापर करून आज मी कमी वेळामध्ये आणि कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त प्रोडक्शन काढण्याचा प्रयत्न करतोय। म्हणजे त्यासाठी ज्या काही आधुनिक तंत्रज्ञान, आधुनिक टेक्निकल ज्याला म्हटलं जातं, म्हणजे जिगरज्वाली मशीन, पहिल्यांदा जी चालायची ती व्हील मेथड नंतर जिगरज्वाली आणि जिगरज्वाली नंतर स्लिप कास्टिंग म्हणून एक प्रोसेस चालवली जाते। आता ह्या तीनही प्रोसेसमध्ये मी माझं इथे कारखान्यामध्ये हे काम चालू असतं। हा कुंभार व्यवसाय करत असताना अनेक अडचणी पण येत आहेत आणि त्या अडचणीवर मात करून हा व्यवसाय जो आहे हा कसा जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल। कारण आतापर्यंत मातीच्या भांड्यात मध्ये जेवण जेवल्यामुळे लोकांना ज्या आपल्या शरीरासाठी आवश्यक जे पोषक तत्व आहे, जे कस जीवनसत्व त्याला म्हटलं जातं, ते ह्या मातीच्या भांड्यातून आम्हाला मिळत आहे आणि त्यामुळे जास्तीत जास्त लोकांची मागणी आता मातीच्या भांड्यांकडे वळली आहे। परंतु हा व्यवसाय सुरू करताना जास्तीत जास्त अडचणी आल्या। म्हणजे हा कुंभार व्यवसाय आहे जो काही टिकून ठेवला पाहिजे याच्यासाठी मी वेगवेगळी म्हणजे शिक्षण घेतलं। यापुढे प्रशिक्षण घेऊन म्हणजे प्रथमतः मी खानापूर इथे ट्रेनिंग घेतलं, त्यानंतर दिल्ली खुर्जा इथे ट्रेनिंग घेतलं आणि त्यानंतर गुजरात, दिल्ली या ठिकाणी मी फिरून आलो आणि त्यामध्ये कुंभार काम कसं चाललं जातं, म्हणजे फॅक्टरीमध्ये काम कोणत्या प्रकारे चालतं याचा मी अभ्यास केला आणि त्यानंतर मी इथे येऊन वेगवेगळे म्हणजे त्या प्रशिक्षणाचा उपयोग करून म्हणजे वेगवेगळ्या टेक्निकने इथे माल बनवण्याचा प्रयत्न केला। ओके। आमचा परंपरागत व्यवसाय आमचे बाबा चालवतात आहेत, पण त्या परंपरागत व्यवसायाला आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून मी वेगवेगळ्या मशिनीवर सगळं काम करतो। म्हणजे A to Z माती तयार करण्यापासून, मळण्यापासून मशीनवर येईपर्यंत मी सगळं टोटली मशीनवर काम पूर्ण सगळं करतोय। ओके। तर मित्रांनो, आपण आता या संपूर्ण प्रोसेसची माहिती घेणार आहोत आणि या ठिकाणी ज्या काही ॲडव्हान्स मशीन आहेत, ज्या म्हणजे परंपरागत आपली जी पूर्ण प्रोसेस होती त्याला पूर्ण एकदम स्किप करण्यासाठी आपण आधुनिक ज्याला करून प्रोडक्शन वाढतंय, तर आपण त्याची सर्व माहिती घेऊया। आपण आता इकडे सर्व मशीनची माहिती घेतोय। तर या ठिकाणी आता जी माती आपण हाणतो जमिनीमधून, तर ती इकडे बारीक केली जाते। ही मशीन आहे ना ती? हो, ही मशीन आहे। ओके। म्हणजे आपण ती म्हणजे शेतातून माती आणल्यानंतर आता तुम्हाला माहिती आहे माती पण सहज असं मिळत नाही। मातीसाठी पण
म्हणजे ज्यावेळी आम्हाला म्हणजे आमचे आजोबा बाबा करायच्या त्यावेळी माती सहज उपलब्ध होत होती. पण आता असा झालाय की कोण आपण जमिनीतली माती खोदायला पण देत नाही. बरोबर. त्यामुळे ही माती आम्हाला जास्त महाग पडते आणि विकत आणावी लागते. आणि ती माती बाहेरून आणल्यानंतर ती आम्ही एक चांगल्या प्रकारे सुकवली जाते. पूर्ण वाळवून आम्ही घेतल्यानंतर ही माती पूर्ण वाळवलेली माती पूर्णपणे वाळवून घेतल्यानंतर याला सिंडिकेटर म्हणतात. म्हणजे ह्या मशीन मध्ये जी आम्ही परंपरा म्हणजे पूर्वीचे लोक जे माती कुटायचे लाकडाने कुटायचे आणि त्याची पावडर करायची. पण आता काय केलं म्हणजे आता जास्त मोठ्या प्रमाणात काम करायचं म्हटलं तर त्याची मेहनत आला करायला. कारण पूर्वीपासून जी बाबांनी आजोबांनी केली ती मेहनत मला तर जमणार नाही करायला. म्हणूनच म्हटलं ह्या व्यवसायात जर आपल्यामध्ये टिकायचं असेल, ह्या व्यवसायामध्ये जर आपल्याला कुठेतरी उभं राहायचं असेल, लोकांपर्यंत जर या व्यवसायामार्फत जर पोचायचं असेल तर साहजिकच आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केला पाहिजे. आणि म्हणून मी ही दिल्लीवरून मशीन मागवली, मशीन आणली. कारण हे प्रशिक्षण ज्यावेळी मी दिल्ली पूजाला घ्यायला गेलो त्यावेळी मला समजलं की हे मशीन प्रोसेस म्हणजे एक मातीवर सगळे पूर्ण म्हणजे माती आपण हे करू शकतो, पावडर करू शकतो. म्हणजे या मशीन मध्ये माती लावल्यानंतर अशा प्रकारची पावडर होते पूर्णपणे. हे बघा ही पूर्ण पावडर म्हणजे याने फिनिशिंग चांगलं येतं. फिनिशिंग आणि पावडर अशी करून झाल्यानंतर ती पूर्णपणे असे हे केली जाते, चाळणी जाते. ओके. म्हणजे ही एक माती हे बारीक केल्यानंतर इकडे चाळणी केल्यानंतर एकदम फाईन माती जी आम्हाला दगड काढून टाकली जाते आणि अशी फाईन माती एकदम ही पूर्ण क्लीन माती केली जाते. आणि हे आता दगड वगैरे पूर्ण बाजूला बाहेर काढली जाते. म्हणजे ती आपल्याला जी माती पाहिजे, जी कामासाठी आवश्यक आहे ती माती केली. सर्वप्रथम ही लहान ही मशीन आणली होती म्हणजे माती पावडर करण्यासाठी. पण याने काय झालं माझं प्रोडक्शन म्हणजे जास्त प्रोडक्शन असल्यामुळे साठा कमी व्हायला. आणि हे परंपरागत व्हील हे आता व्हील आहे ते म्हणजे पूर्ण परंपरा म्हणजे आमचे म्हणजे आपण जो वापरायचे आजोबा वापरायचे अजून पण आहे. अजून आहे आम्ही ठेवलेले आहे ते 2 प्रकारची विला म्हणजे 2 विला आहे त्यातली. अशी ही माती वाळवली जाते. ही इकडे आपण खाण्याची माती ही झाडापची माती आहे. ही झाडापची माती आहे म्हणजे वेगवेगळ्या प्रकारची माती आणली जाते. आम्ही गोव्यातनं आणतो, लोकल मधली आणतो, कणकवली पण म्हणजे ज्या ठिकाणी अवेलेबल असेल ना मिळेल त्या ठिकाणची. ओके. ते व्हील झाल्यानंतर पूर्ण म्हणजे ते परंपरागत हे आपलं रेग्युलर व्हील. त्यानंतर ही प्रगती झाल्यानंतर ही लाईट वरती. ओके. हे वाला लाईट वरचं व्हील आहे मित्रांनो. म्हणजे नवीन आता कुंभार समाज देखील आपला ऍडव्हान्स होतोय. म्हणजे अशी भांडी बी बनवली जातात. ओके. त्याच्यावर भांडी वगैरे बनवली जातात. सुंदर. म्हणजे आता पूर्ण सगळं एकदम ऍडव्हान्स. आणि हे मशीन म्हणजे जी पंट्या बनवल्या जातात ती मशीन. ओके. म्हणजे जे आपण तुम्ही फोटोमध्ये बघितलेला ना मित्रांनो, जे आपण ऍडव्हान्स पंट्या बघितलेला ना पूर्ण फिनिशिंगच्या, तर ते ह्या मोल्ड मधून बनवतात. म्हणजे त्याच्यासाठी पण आता जास्त मेहनत करायची गरज नाही. पंट्या वेगळ्या बनवल्या जातात. ही बघा ही आहे ती पंती. म्हणजे याचे पूर्ण मोल्ड असणार ना. मोल्ड असतात पुन्हा डाय येते त्यांना कास्टिंगच्या. ओके. पूर्ण कास्टिंगच्या डाय येतात. तर मित्रांनो हे बघा या अशा पंत्या आहेत. या पूर्ण अशा पंत्या. ही माती आपल्याकडचीच ना. ही आपल्याकडची माती पूर्ण लाल कलर येतो. आणि मिळाल्यानंतर पेंटिंग वगैरे केलं जातं. पेंटिंग केलं जातं. पॅकिंग आम्ही पेंटिंग करतो, पॅकिंग करतो. मार्केटला गोवा, मुंबई, पुण्यापर्यंत मार्केटमध्ये आम्ही संपूर्ण. ओके. संपूर्ण माल आमचा गोव्यामध्ये जातो. ओके. बघितला तर ती सिंडिकेटर म्हणजे पावडर केली जाते. प्रोसेस मध्ये माती बनवली जाते. त्यानंतर याला एक मशीन आहे ती ब्लंजर म्हणतात. ओके. ही ब्लंजर मशीन. ब्लंजर मशीन. त्या ब्लंजर मध्ये मशीन मध्ये काय होतं 2-3 प्रकारच्या. आता एकाच मातीने आम्ही वस्तू बनवू शकत नाही. त्यामध्ये उन्हातला भीती असते किंवा ते भट्टीमध्ये चांगले येणार की नाही याची गॅरंटी. म्हणून आपण काय करतो 2-3 प्रकारच्या माती मिक्स करतो. 2-3 माती मिक्स करण्याचं काम हा ब्लंजर करतो. ओके. थोडक्यात मिक्सरचं काम मिक्स करण्याचं काम. आणि ह्यामध्ये आम्ही मिक्स केल्यानंतर इथे आपण हा कॉक चालू करून इथे गाळांनी लावून त्याप्रमाणे गाळून काढली जाते पूर्ण. ओके. याने पूर्ण फिनिशिंग स्मूथ येतं. स्मूथ. आणि माती मिक्स होते चांगले. म्हणजे 2-3 व्हरायटी जे असतात त्या संपूर्ण मिक्स होतात. यामध्ये छोटे छोटे पॉट बनवण्यासाठी म्हणजे शोपीसच्या वस्तू असतात त्या बनवण्यासाठी फाईन एकदम फाईन सुपर फाईन माती म्हणतात ती. ओके. एकदम सुपर फाईन माती बनवली त्याच्यासाठीची ही प्रोसेस आहे. ओके. तर मंडळी माती काढल्यानंतर आम्ही ती पग मिल मध्ये घालतो. पग मिल. ओके. म्हणजे आता ते साह्य असतात ते आपले. पग मिल मळण्याचं काम थोडक्यात. ओके. मळण्याचं काम. ओके. पग मिल केलं जाते. ओके. पग मिल मध्ये माती लावल्यानंतर आपण ते काम करण्यासाठी यूज करतो. ओके. म्हणजे ती माती बनवण्यासाठीची फायनल माती. ओके. तर मंडळी ही आहे ती मशीन. तर याच्यावर माती पूर्ण अशी फाईन होते. आणि ज्या 3-4 प्रकारच्या लोकेशनवरून जी माती आणतात ना तर ती या ठिकाणी मिक्स केली जाते. तर आपण पुन्हा एकदा कारखान्यामध्ये आलोय आणि आता आपण दुसरी मशीन बघणार आहोत.
तर या ठिकाणी संपूर्ण सर्व जे काम आहे ते मशीनवर चालतं आणि सिंधुदुर्गातला ही पहिली फॅक्टरी आहे ना, हो, हा, जे पूर्ण आधुनिक पद्धतीने इथे काम करते. ही कुठली आहे मशीन? ही पग मिल म्हणतात. हे पग मिल. ओके. म्हणजे त्या दोन प्रोसेस मध्ये, म्हणजे एक सिंडिकेटर जी पावडर केली मशीन जाते, हा, आणि ती प्लंजर म्हणजे त्यामध्ये आपण पूर्ण फिल्टर म्हणजे गाळून माती करतो. ओके. दोन्ही प्रकारच्या माती असली हा, तर मळण्याचं काम हे मशीन करतो, म्हणजे पग मिल म्हणतात त्याला. ओके. त्यामध्ये माती आम्ही आणल्यानंतर यामध्ये टाकल्यानंतर ती इथून यातून बाहेर पडते मग. हा, इकडून हा पोर्शन. म्हणजे ओके. आपण जी हातीने माती मळून मनगटाने माती मळून ती आम्ही कामासाठी घेत होतो ना, हा, त्याचं हे एक सोपी पद्धत. सोपी म्हणजे मळ पद्धत. काम करण्याचं काम हे मशीन करतं. ओके. म्हणजे थोडक्यात काय, मेहनत कमी झाली. मेहनत कमी झाली. इथून माती बनून झाल्यानंतर, मळून काम झाल्यानंतर हा, ती इथे अशी तयार होते. ही बघा माती तयार झाली पूर्ण फाईन माती. ही माती आता ही आम्ही ओके. माती कामासाठी वापरू शकतो. ओके. ही आता रेडी झालेली आहे हा, आपली ready भांडी झाली. बनवण्यासाठीची. आणि हे आहेत मोल्ड. मोल्ड आहे. हा मोल्ड. हा तर मंडळी हे आहेत मोल्ड. तर माती पूर्ण रेडी झाल्यानंतर या मोल्ड मध्ये असे जे पूर्ण भांडी बनवले जातात, जे ऑर्डर असेल त्या साईज नुसार. ओके. मशीन म्हणतात त्याला. याला जिगर जॉली मशीन म्हणतात. ओके. तर ही मशीन आहे जिगर जॉली मशीन. म्हणजे खूप काम फास्ट होतं ना. खूप फास्ट होतं. बरोबर. फास्ट होतं खूप. हा, आणि काय होतं म्हणजे एक साईड जी लोकांना आपल्याला एक साईड आपण हाताने विलावर बनवल्यानंतर काय होतं, हा, एक लहान होती एक मोठी होती. बरोबर. परफेक्ट आपला साईज भेट नाही. बरोबर. त्यामध्ये मोठ असं बनवलं असल्यामुळे हा. एकदम एक साईज ओके. लोकांना आणि एक फिनिशिंग. हा, आणि फिनिशिंग पण येते आणि finishing एक पण साईज चांगलं पण होतं. येते. ओके. आणि प्रोडक्शन पण वाढतं. म्हणजे जेवढे तुमचे मोल्ड जास्त असतील ना, तर तेवढं तुम्ही प्रोडक्शन काढू शकता. आणि थोडक्यात कमी वेळामध्ये हा. मोल्ड बनवून झाल्यानंतर पूर्णपणे प्रोसेस हा. झाल्यानंतर हा मोल्ड. ओके. तर मंडळी आता त्या मशीनवरून निघाल्यानंतर ह्याला किती वेळ ठेवावं लागतं? ह्याला साधारण अर्धा तास. अर्धा तास. ओके. अर्ध्या तासानंतर हा मोल्ड असा बाहेर काढायचा. वाव. हा. पूर्ण असं बंद म्हणजे. ओके. हा असा मोल्ड पूर्ण. हा, हे आपलं मातीचं भांडे. हे सोरकोल आहे ना? हा, सर्कल आहे मातीचं ओके. भांडं. हे सोरकोल आता रेडी झालेले आहे. हा, हे आता वाळत ठेवल्यानंतर त्याला नंतर फिनिशिंगचं प्रोसेस केली आहे पुढे. ओके. म्हणजे आता हे आता वाळत उन्हात ठेवायचं. हा. थोडा वेळ झाल्यानंतर अर्धा तास झाल्यानंतर त्याला पूर्ण फिनिशिंग दिलं पाहिजे. ओके. फिनिशिंग दिल्यानंतर ते त्याला तो एक चकाकी म्हणतात. बरोबर. ती हा, आपण देऊ शकतो. ती देऊ शकतो. ओके. म्हणजे थोडक्यात यामध्ये क्वालिटी. हा, म्हणजे ते रेग्युलर आपण जे हाताने बनवायचो ना, तर त्याच्यात एवढं फिनिशिंग वगैरे एवढं finishing येत नव्हतं. आता त्याच्यामुळे आणि एक सेम साईज. ओके. उन्हातून भांडी वाळवल्यानंतर हा. जी पुढली प्रोसेस त्याला म्हटली जाते ती भट्टीमध्ये. ओके. कारण जोपर्यंत मातीचं भांडं पूर्णपणे भाजत नाही हा. तोपर्यंत त्याला व्हॅल्यू काहीच नाही. ओके. कच्चं पाणी असतं. हा, मग ही प्रोसेस आहे भट्टी. हा, ज्यावेळी म्हणजे ही पण भट्टी बांधण्याचं कारण म्हणजे कसं, ज्यावेळी मी बाहेर फिरायचो हा. त्यावेळी वेगवेगळ्या प्रकारच्या भट्टी बघितल्या. ओके. म्हणजे आमच्या ज्या परंपरागत भट्टी ज्या होत्या हा. त्याला म्हणजे वेळ खूप जास्त लागायचा, बरोबर. मेहनत पण भरपूर लागायची. त्या पुन्हा माती काढावी लागायची. हा. पुन्हा त्यामध्ये भांडे पण क्रॅक व्हायची खूप. हा, म्हणजे जास्त माल टाकावा लागायचा असं बाहेर. ओके. जास्त. हे कसं होतं, कमी वेळामध्ये आम्ही पटकन भट्टी लावू शकतो. हा, म्हणून अशी पूर्णपणे भट्टीला म्हणजे पहिल्यांदा आम्ही स्क्वेअर मध्ये बांधून बघली भट्टी. तर हा. काय प्रॉब्लेम मला काय प्रॉब्लेम यायला लागला. बरोबर. पूर्ण माल पण खराब व्हायला लागला. हा. त्यानंतर आम्ही अशी गोल भट्टी बांधली. हा, मग हे हळू लहान छोटी भट्टी बांधली. हा, छोटी भट्टी बांधल्यानंतर म्हटलं चला आता ठीक आहे, आपली सक्सेस भट्टी झालेली आहे. हा. आता आपण म्हटलं जरा मोठी वाढवूया. ओके. आता ह्याच्यापेक्षा पण आपण मोठी वाढवू शकतो. ओके. म्हणजे पूर्ण सगळा एक्सपिरियन्स घेऊन हे तुम्ही सर्व बनवले. म्हणजे हे जर निर्माण करताना म्हणजे हा. काय एक्सपिरियन्स नसताना म्हणजे शून्यातून सगळं निर्माण बरोबर. केलं. हो. कोणाची कॉपी मारली नाही, कोणाचं काही बघितलं नाही, काय ओके. स्वतःच्या टेक्निकने आमच्या. हा. पण ह्यामध्ये मला जो सपोर्ट दिला तो माझ्या बाबांनी भरपूर बरोबर. सपोर्ट दिला. हा, नाही म्हणजे त्याने भरपूर सपोर्ट दिला. म्हणजे तू कर, तू मी हा. तुझ्या पाठीशी आहे. बरोबर. तुला काय मदत लागेल तुझं टेक्निकल वापर हा. आणि आपली मेहनत करण्याची जबाबदारी आपली आहे. बरोबर. म्हणजे तुमचं टेक्निकल हे आणि त्यांचे एक्सपिरियन्स. म्हणजे थोडक्यात माझं प्रशिक्षण फक्त. बरं, पण प्रशिक्षण. खरी मेहनत आहे ती त्यांच्यामुळे. आता जो बरोबर. मी उभा आहे, हा हा. धंदा जो माझा चालू आहे तो फक्त हा. माझ्या वडिलांमुळे. ओके. कारण त्यांनी जर मला सपोर्ट न केला असता तर मी एवढ्यापर्यंत पोहोचू शकलो नसतो. बरोबर. होय, होय. आणि ह्या भट्टीनंतर हे कोणाला पण माहित नव्हतं की म्हणजे असं काय असं एक प्रकारचा कापूस किंवा असं एक सिरामिक वूल येऊ शकतो. हा, म्हणजे भट्टीवर घालू शकतो. हा. हे कोणाला माहित पण नव्हतं. ओके. पण मी ते म्हणजे असं बाहेर फिरता म्हटलं चला आपण ट्राय करून बघूया. हा, आणि ते मी जरा मागवलं. पहिल्यांदा असं आणलं, जरा पुण्याहून आणलं. एखाद्या मला मित्राने दिलं मला. हा. म्हटलं हे भट्टीवर टाकून बघ. म्हणजे आपण ते गॅस भट्टीमध्ये जे युज करतो. हा, हा, ती म्हटलं चला मी आमची लाकडी अशी भट्टी आहे, मी फोटो बीट पाठवला. म्हटलं मला पाहिजे आहे. हा. तो बोला हरकत नाही, तू घेऊन जा. आणि मी आणलं. म्हणजे जे आम्ही पहिल्यांदा म्हणजे गवत घालून माती काढायचो, लेप काढायचो. ओके. हा, तो काय व्हायचा नंतर तो गळायचा म्हणजे खाली पडायचा. बरोबर. हा. आणि काय एक कलर पण यायचा ना भांड्याला मला. म्हणून काय मी केलं,
हे म्हटलं टाकून बघूया आणि हे आम्ही सिरॅमिक आणलं मी हा. ते टाकून बघलो तर ओके. यामध्ये काय झालं हिटिंग माझी जी असते हा. ती आतल्या आत जाऊ लागते म्हणजे बरोबर. ज्या आमच्या भाण्याला 700 किंवा 750 पर्यंत डिग्री औषध टेम्परेचरची गरज आहे हा. ना ते टेम्परेचर यामुळे मला मिळू लागलं पूर्ण. बरोबर. त्यामुळे काय झालं माझा माल पण एकदम म्हणजे एकदम लाल भडक यायला लागला. हा. एक म्हणजे आवाज पण चांगला येऊ लागला. ओके. एकदम टेक्स्चर आणि त्याच्यानंतर जे आपला कलर वगैरे असतो स्ट्रेंथ असते. ओके. ते सगळं म्हणजे व्यवस्थित यायला लागलं म्हटलं ठीक आहे. ओके. आणि मग पूर्वीच्या बाहेर लांबल्याला कसं ते भट्टी लावल्यामुळे डाग यायचे काळे डाग. बरोबर बरोबर. हम्म. ते ह्या भट्टीमध्ये डाग पण यायचे बंदच झाले ओके. आणि व्यवस्थित एक म्हणजे एक चांगल्या प्रकारचा माल मला पिचून मिळून ते भाजून मिळू लागला. बरोबर. ओके. म्हणजे भरपूरच ऍडव्हान्स एकदम आहे आणि पूर्ण सगळा अभ्यास करूनच हे काम केलेलं आहे. फक्त मी काय माझ्या बाबांना सांगायचो की असं आज म्हणजे मला असं नवीन काहीतरी करायचं आहे आम्ही असं केलं तर आपण ते मला नाही तू सांगतोस ते ठीक आहे पण म्हटलं माझं थोडं ऍडव्हान्स मी सांगतो त्याप्रमाणे तू कर म्हणून त्यांनी मला सांगितलं नको असं करूया ठीक आहे चला मग त्यांच्या म्हणण्याप्रमाणे आपण करत गेलो आणि त्यांची मेहनत खरीच आज फळाला आली असं का म्हणायला बरोबर. होय नक्कीच नक्कीच. मित्रांनो ही सर्व भांडी आहेत ती या ठिकाणी मिळतात आपल्याला आणि जवळपास 5 वर्षापासून हा कारखाना चालू आहे. तर आपण आता अविनाश दादांकडून ही सर्व माहिती घेऊया. तर अविनाश दादा या तुमच्या प्रोडक्ट विषयी जरा माहिती द्या. आता मशीनवर मी आता 30-40 प्रकारचे आयटम बनवले जातात. ओके. पण सर्व बनवल्यानंतर आयटम मार्केटमध्ये चालतात असं नाही. बरोबर. ज्या लोकांच्या पसंतीला म्हणजे लोकांना जी आवड आहे लोकांना ज्याची गरज आहे त्याच मार्केटमध्ये वस्तू चालल्या जातात. बरोबर. हो. त्या अनुषंगाने हे म्हणजे चालतात. जेवणासाठी भांडी वापरली जातात. ओके. त्यामध्ये साईज आहे लहान आहे 1 लिटरचं आहे. हे वाला सोरकुल ना? हा हे सर्कुल आहे. ओके. हे 2 लिटरचं आहे. हे 2 लिटर. ओके. हे 1 लिटरचं येतं. 1 लिटर. हे 1.5 लिटर मध्ये येतं. ओके. हे 2.5 पर्यंत येतं 2.5 लिटर. ओके. हे 3 लिटर पर्यंत येतं. ओके. म्हणजे सोरकुल मध्ये हे सर्व व्हरायटीज इथे अवेलेबल आहेत. आणि हा दहीसाठी येतो 700 ml मध्ये मटका येतो. ओके. दहीसाठी वाटी येते ग्लास येतो. ही वाटी कुंड्या चालतात. त्यानंतर अशी चहासाठी कप चालतात. ओके. हे चहासाठी कप चालतात. कुल्लड चालतात. हा कुल्लड आता जी नवीन चालू झालंय ते कारण कुल्लडला बहुत म्हणजे खूपच मागणी आहे. बरोबर. कारण कुल्लड चहामध्ये कुल्लड चहा प्यायला लोक स्पेशल आहे सगळ्या लोकांना आवडतं कुल्लड. आणि मातीमध्ये चहा पिल्यानंतर किंवा जेवण बनवल्यानंतर त्याला ती एक प्रकारची चव वेगळीच. बरोबर बरोबर. असे कुल्लर बनवले जातात. यांना तर भरपूर मागणी. हा 70 ml मध्ये आहे कुल्लर. ओके. याला आपण मागणी भरपूर आहे. ओके. आणि ती प्लेट आहे म्हणजे जेवणासाठी पण अशा प्रकारच्या प्लेट वापरल्या जातात. ओके. याला पण आता भरपूर मागणी आहे. हॉटेलमध्ये पण खूप मागणी. ह्याचं फिनिशिंग वगैरे पण स्मूथ आहे म्हणजे आपण जे चिनी भांड्यांच्या वगैरे बघतो ना त्याच प्रकारे यायला फिनिशिंग वगैरे स्मूथ सुंदर. मंडळी इथे या ठिकाणच्या सर्व व्हरायटीज अवेलेबल आहेत. तुम्हाला ज्या पाहिजे असतील तर त्या तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करून इथून घेऊ शकता नक्कीच. तर या ठिकाणी इकडे आपल्याला जीपे वगैरे देखील अवेलेबल आहे. गुगलचा कोड देखील आहे. ऑनलाईन पेमेंट देखील तुम्ही करू शकता. मित्रांनो हे आहेत अर्जुन कुंभार अविनाश कुंभार यांचे वडील. तर यांनी पूर्ण सपोर्ट केला. यांचे पूर्ण पंजोबान त्यांच्या आधीपासूनचा हा व्यवसाय आहे आणि आता ते देखील ॲडव्हान्स होत आहेत. तर हे पूर्ण पहिल्या मातीच्या आपले जी रेग्युलरची जी चक्र होतं त्याच्यावर मातीची भांडी बनवायचे. तर आता अविनाश यांनी ट्रेनिंग घेतल्यापासून हे सर्व आधुनिक पद्धतीच्या मशिनी आणलेल्या आहेत. तर काका तुम्ही जरा तुमच्याबद्दल सांगा थोडंसं. आता कसं आता आमचं पहिल्यापासून आमचे बाबा करायचे. ओके. आजोबा करायचे. आजोबा. हा. त्याच्यानंतर बाबाने आता आमचे आता बाबाचं आता काम ते जमत नाही. आता त्यांचे शिक्षण हे आम्ही घेऊन वापरलं. आता हे आमचं हे काम पारंपरिक चालू ठेवलं. ओके. आणि त्याच्यानंतर आता ह्याच्यात आमच्या मुलांनी अविनाश कुंभार यांनी मशिनरी आणून त्यांनी आपला धंदा जास्तीत जास्त वाढवतो प्रयत्न केला. बरोबर. हो. आणि हे वस्तू आता मार्केटमध्ये आता जास्तीत जास्त उपलब्ध करून आम्ही बाजारामध्ये विकतो. ओके. पण आता ना तुम्ही पण आता या मशिनीवर सगळ्या कामं करतास काय? ओके. आम्ही पहिल्यापासून आमचं काम हे चालू आहे. ओके. पण आता माका सांगा की तुम्ही जुन्या पद्धतीने भांडी आधी बनवायचास आणि आता तुम्ही अशा एकदम मशीनच्या माध्यमातून बनवतास. तर तेव्हाचा तुमचा अनुभव म्हणजे कोणत्या प्रकारे असा काय वेगळा वाटता? म्हणजे पहिल्यांदा चाकावर आम्ही हात कंबर आमची दुखायची. बरोबर. होय. आणि आता ह्या मशिनीमुळे होतं ना सोपं पडलं आम्हाला. आणि कामही पण जास्तीत जास्त जलद होता. बरोबर. होय. काम होता भारी पण ना भारी वाटतं.
ओके. परिश्रम जे होते जास्त होते ते जास्त ते आता कमी झाले. बरोबर. आता तुम्ही दोघं जणच इकडे सगळं करतास काय? हो, आणि घरातली आमची पूर्ण फॅमिली ओके. पूर्ण कुटुंब सगळं या गोष्टीत मदत करता. मंडळी हे आता आपण वाटी बनवली आहे ना, बाऊल. ओके. तर हा आपण आता बाऊल बनवलाय आणि हा पूर्ण आता या ऍडव्हान्स मशीनवर म्हणजे ही जी इलेक्ट्रिकची मशीन आहे ना त्याच्यावर बनवलेलं आहे. त्याच्यामुळे काय झालंय ते जुन्या मशीनला पूर्ण आपल्याला असे काठीने वगैरे फिरवावं लागायचं ना प्रत्येक वेळी. हा, आता डायरेक्ट तुम्ही एकदा बटन चालू केलं, माती टाकली की जास्त प्रोडक्शन वगैरे निघू शकतं. यांच्यापेक्षा ऍडव्हान्स मेथड आली आहे ती याची मोल्डची, जिगर जॉली मशीनवर तर पूर्ण मोल्ड येतात आणि एक समान आपल्याला प्रोडक्ट्स काढता येतं, फिनिशिंग वगैरे स्मूथ. तरी पण हा जुना त्यांनी ही जी मशीन आहे ही चालूच ठेवलेली आहे. ओके. सुंदर अशी ही मशीन आहे. वा. हे आता कुल्हड ना, दही कुल्हड. दही कुल्हड. ओके. आता हे आता दही कुल्हड बनवत आहेत. त्याच्यावर आपण स्पीड वगैरे मेंटेन करू शकतो ना. वा. हे आता काय बनवतं ते पूर्ण पॅक आहे काय? पॅक करून त्याला म्हणजे ते ह्याच्या म्हणजे आपल्या दिवो वगैरे लावसाठीचा तुळशीकडे. ओके. घुमटी. तर मंडळी आता इकडे बनवत आहेत घुमटी. तर हा एक असा वेगळा प्रकार आहे आणि या ठिकाणामध्ये म्हणजे पूर्ण असा पॅक केला जातो. आतून पूर्ण पोकळ असतो आणि वरून पूर्ण पॅक. एक नंबर. हे जे स्किल आहे मित्रांनो ना, हे फक्त जी जुनी जाणत माणसं आहेत त्यांनाच फक्त जमतं, ज्यांना भरपूर वर्षाचा एक्सपिरियन्स आहे. आणि अर्जुन काकांनी हे सर्व सांभाळलंय अजून, म्हणजे पूर्ण पिढ्यानपिढ्यांपासून, म्हणजे पंजोबा त्यांच्या आधीपासूनचा हा व्यवसाय आहे. तर ही इकडे आता अशी घुमटी बनते आणि ही आहे रेडी झालेली घुमटी. वा. याला नंतर इकडे असा डिझाईन वगैरे केली जाते आणि त्याच्यामध्ये आपण इकडे दिवा ठेवू शकतो. तर ही इकडे अशी रेडी झालेली आहे. ही नंतर आपण कट करून त्याला सुकण्यासाठी ठेवणार आहोत. ओके. हे आता रेडी आहे ना. हा, याला नंतर म्हणजे थोडी सुकल्यानंतर हे करणार. हे सुकल्यानंतर त्याला पूर्ण ही डिझाईन काढणार. ओके. सुंदर अशी घुमटी आहे. मंडळी हे आहेत मॅजिक लॅम्प, जे आपण पहिल्या व्हिडिओमध्ये म्हणजे कुंभकार हस्तकला केंद्रामध्ये बघितलेले, तर त्या टाईपचे आहे ते. तर इकडे हे पूर्ण 4 तास चालतात ना. हे जादा म्हणजे जे साईज नुसार आहेत. हा जास्त चालणार. ओके. हा लहानवाला कमी चालणार पण हा जास्त चालणार. आणि हे पूर्ण भांडी आहेत जी पूर्ण हाती बनवलेली आहेत. ही आता सध्या जरा म्हणजे आताच काढली आहेत ना, आताच बनवलेली. ओके. तर ही आपली का पंती ना. कप. ओके. तर हा आहे कप. त्याच्यानंतर हे आपले हे मनी बँक. ही मनी बँक. हा चहाचा कप आणि ही बाकी धुपारत वगैरे आहेत. ओके. आणि हे आहेत आजोबा. पूर्ण यांच्या तुमच्या वडिलांपासून म्हणजे त्यांच्या पण पंजोबांपासून हा व्यवसाय पूर्ण चालू आहे. ओके. तर मंडळी तुमचं नाव कसं आजोबा? सहदेव कुंभार. ओके. तर हे आहेत अविनाश दादांचे आजोबा. त्याच्यानंतर हे वडील अर्जुन कुंभार आणि स्वतः अविनाश दादा आणि हे काका आहेत. तर याच्यामध्ये हे सर्वजण इथे पूर्ण हा व्यवसाय एकत्रित सांभाळतात आहेत. भरपूर धन्यवाद तुमचे की तुम्ही अजून म्हणजे कुंभार समाज ऍक्च्युली कसं आहे की हा व्यवसाय आता पूर्ण स्किप करत चालले. हा व्यवसाय जो आहे लोक पावत चाललेला व्यवसाय आहे. त्या व्यवसायाला कुठेतरी म्हणजे एक आता म्हणजे हे आम जिगर ज्वेलरीवर किंवा या मशीनवर काम केल्यामुळे एक म्हणजे लोकांचा जो बघण्याचा दृष्टिकोन होता तो बदलला. बरोबर. तर तुम्ही भरपूर खूप चांगलं काम करताय. आणि मित्रांनो, जर तुम्हाला जर भांडी वगैरे पाहिजे असतील ना तर यांना नक्की संपर्क करा. तुम्हाला पाहिजे त्या क्वांटिटीमध्ये इकडे सर्व हे सामान मिळणार आहेत. अगदी ही आता हाती बनवलेली भांडी असून देत किंवा मशीनवरची, तर हे संपूर्ण तुम्हाला इथे भांडी मिळतील.
मित्रांनो, सुवर्ण कोकणच्या आजच्या भागात आपण मातृछाया हस्तकला केंद्र या संपूर्ण फॅक्टरीविषयी माहिती घेतली. अविनाश दादाने आणि अर्जुन काकांनी सुंदर अशी माहिती दिली आणि त्यांचा हा जो पूर्ण प्रवास आहे म्हणजे कुंभार समाजातून कुंभार समाज जो पूर्ण आधी पारंपरिक पद्धतीने मातीची भांडी बनवायचा, तर त्यांनी अविनाश यांच्या प्रशिक्षणाची जोड आणि अर्जुन काकांचा अनुभव या दोघांचे एक मिक्स कॉम्बो करून सुंदर अशी फॅक्टरी चालू केलेली आहे आणि आता भरपूर मोठी मागणी वगैरे त्यांना आहे. आणि सध्या तर तुम्हाला माहितीच आहे की मातीच्या भांड्यांना भरपूर खूप मागणी आहे आणि सर्वजण मातीची भांडी वापरतात. तर त्यांची आवड लक्षात घेऊन त्या प्रकारे इकडे तुम्ही मोल्ड वगैरे सर्व बनवतात. म्हणजे असं पण नाही आहे की यांनी जे प्रोडक्ट्स जे काढतायत बनवतायत तेच फक्त विकलं जात आहे, तर लोकांची जी मार्केटमध्ये आवड असते त्या प्रकारे मोल्ड बनवणे संपूर्ण प्रोडक्शन सध्या चालू आहे. आपली आवड महत्वाची नाही, लोकांना काय पाहिजे त्याप्रमाणे ते बनवून दिलं पाहिजे. तर ती आवड लक्षात घेऊन इथे सर्व प्रोडक्शन केलं जातं. म्हणजे आपला जो आपल्या तरुण पिढी होती ती आता हे कुंभार धंद्यापासून जी दूर जाते, कारण ही संपूर्ण मेहनत जास्त होती. तर त्याच्यावर पूर्ण उपाय म्हणून पूर्ण भारत देशातून प्रशिक्षण घेऊन आलेत. अतिशय सुंदर अशी मित्रांनो उपक्रम आहे. तर तुम्हाला जर या फॅक्टरीला भेट द्यायची असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देईन. तुम्हाला जर भांडी वगैरे पाहिजे असतील अगदी कोणत्याही साईजची आणि कोणत्याही प्रकारची तर इथे तुम्हाला नक्कीच मिळतील. तर त्यासाठी अविनाश कुंभार आणि अर्जुन कुंभार यांना नक्की संपर्क करा. मी त्यांचा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे. त्याचबरोबर आमचं सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.